फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर यूट्यूब चॅनल। तर फ्रेंड्स, आज मी दाखवणार आहे तुम्हाला ही भाजी तुम्ही खाल्ल्याच्या नंतरही जिभेवरती ह्याची चव अगदी अशी रेंगाळत राहील इतकी चविष्ट अशी भाजी म्हणजेच शिमला मिरची बटाटे आणि टोमॅटोची भाजी खूप भारी होते। तर त्यासाठी मी 4 म्हणजेच पाव किलो एवढी शिमला मिरची बारीक कट केली, त्यातल्या बिया मी काढून टाकल्या। टोमॅटो घेतला एक अर्धा, एक घेतला तरी चालेल, अर्धा मी घेतलेला आहे बटाटा। त्यानंतर कोथिंबीर आणि लसूण ठेचलेला। त्यानंतर कढई छान गरम करायची आहे, पॅन टाकायचा आहे, पॅनमध्ये तेल टाकायचे 2 चमचे, मोहरी जिरे छान फुलले की नंतर यामध्ये टाकायचा आहे आपल्याला लसूण। आणि लसूण मस्तपैकी आपल्याला असा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचा आहे। तर फ्रेंड्स, थोडासा सोनेरी रंग आला की यामध्ये आपण टाकणार आहोत बटाटा। तर बटाटा अगदी मोठ्या स्लाइड्स नाही करायच्या, अगदी हलक्या पातळ स्लाइड्स करायच्या, कारण आपण ही भाजी बिना पाण्याची बनवणार आहोत। त्यामुळे सर्व भाज्या वाफेवरती व्यवस्थित अशा शिजल्या पाहिजे। तर बटाटा मस्तपैकी शिजत आलाय की त्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे हळद। आणि तुम्ही बघू शकता 80% तो असा कुक झालेला आहे, पूर्ण नाही शिजवायचं, फक्त 80% कुक करायचं आहे आणि बाकीचा राहिलेला बाकीच्या भाजींसोबत। त्यानंतर आपण टाकणार आहोत टोमॅटो। तर टोमॅटो पण आपल्याला ह्या बटाट्यासोबत मस्त असं सॉफ्ट होऊ द्यायचा आहे। सॉफ्ट झाला की याच्यामध्ये टाकायचं आहे फक्त लाल तिखट, तुम्हाला जेवढं हवे असेल तेवढं। तर ही भाजी स्पेशली तुम्ही खूप जास्त मसाले नाही टाकले तरी चालतात, फक्त लाल तिखट टाकलं दॅट्स इट, इनफ होतं ह्याची टेस्ट आणि एवढी भारी लागते ना। तर ते छान 2 मिनिटं परतून घ्यायचं। त्याच्यानंतर टाकायची शिमला मिरची। शिमला मिरची छान मिक्स केली की चवीनुसार मीठ टाकायचे, परत छान मिक्स करून घ्यायची आहे। आणि याच्यावरती टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, ती पण व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायची आहे। आणि एक वाफ काढून घ्यायची आहे भाजीला, एक 4 ते 5 मिनिट। त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता भाजी मस्त अशी शिजलेली आहे। त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायचे आणि 1 चमचा किंवा 2 चमचे, पण 1 चमचा इनफ होतो, भाजून शेंगदाण्याचा जो कूट केलेला असतो तो टाकायचा आहे। त्यानंतर कोथिंबीर टाकायची गार्निशिंगसाठी आणि बस भाजीला मस्तपैकी असं फिरवून घ्यायचे आणि तुम्ही भाजी सर्व करू शकता। एवढी भारी भाजी होते, झटपट होते। टिफिनसाठी ही भाजी तुम्ही नक्की देऊ शकता। आणि एवढी भारी अशी ढोबळी मिरचीची भाजी म्हणजे शिमला मिरचीची भाजी एवढी भारी तुम्ही कधी खाल्ली नसेल तर नक्की ट्राय करून पहा। व्हिडिओ आवडला असेल तर रेसिपीला लाईक करा। त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा। तर ही चटपट भाजी कशी झाली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा। तर भेटूया अशा छान आणि सुंदर अशा रेसिपी सोबत किंवा वेगवेगळ्या अशा छान अशा व्हिडिओ सोबत। तोपर्यंत थँक्यू।